आम्हाला ईश्वरी संकेत मिळाले आहेत. साईबाबांच्या कृपेने सावंतवाडी मतदारसंघात नक्कीच भाजपाचा उमेदवार निवडून येईल. आगे आगे देखो होता है क्या असे सांगून विधानसभा लढवणार याबाबत पक्षाने आदेश दिले आहेत. त्यामुळे त्या पद्धतीने तयारी सुरू आहे असा दावा भाजपाचे तालुका अध्यक्ष महेश सारंग यांनी आज इथे केला. सावंतवाडी तालुक्यात अल्पसंख्याक निधीतून तब्बल 1 कोटी रुपयांची विविध कामे घेण्यात आली. याबाबत माहिती देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अल्पसंख्याक जी वस्ती आहे तिकडे जास्त आपले अल्पसंख्याक लोक आहेत ग्रामीण भागामध्ये. त्यांचा विकास साधण्यासाठी जवळपास सावंतवाडी तालुक्याला 1 कोटी रुपयाची निधी आपल्याला शासनामार्फत मंजूर झालेला आहे. आणि हा निधी मिळवण्यासाठी मान्य आमचे राज्याचे मंत्री विनोद तावडे साहेबांचा चांगला याच्यात सहभाग मिळालेला आहे आम्हाला. आणि आपले कोकण विभागाचे नेते मान्य रवींद्र चव्हाण साहेब आणि इकडचे आपले माजी जिल्हा अध्यक्ष अतुल गाजेकर साहेबांनी हा निधी मिळवण्यासाठी आम्हाला जास्त सहकार्य केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी देशभरात राज्यात चांगलं काम करत आहे. आणि त्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे राज्य सरकारने राज्यातील अल्पसंख्याक बहुल ग्रामीण भागाचा विकास करण्याचा निधी मंजूर केलेला आहे. आणि त्या निधीमध्ये सावंतवाडी तालुक्यामध्ये जवळपास 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आणि या संपूर्ण निधीमुळे आज अल्पसंख्याकांचा विकास चांगल्या पद्धतीचा होणार आहे. आणि हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी लढवण्याच्या पूर्ण तयारी केलेली आहे. भारतीय जनता पार्टी हा मतदारसंघ लढवणार आहे असे आम्हाला ईश्वरी संकेत पण मिळालेले आहेत. त्याचबरोबर आज साईबाबांच्या कृपेने आज नक्कीच हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळेल हा मला ठाम विश्वास आहे. आणि असे आणि मी पण साईबाबांचा एक भक्त असल्याने आज आपला जो पुढचं जे दिशा आहे राजकीय दिशा आहे ही येत्या काळात नक्कीच बदलणार आहे. आणि नक्कीच भारतीय जनता पार्टीचा उमेदवार इकडून निवडून येणार. यावेळी उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष अब्दुल साठी, सरचिटणीस महेश धुरी, प्रसाद अरविंदेकर, मिलिंद फर्नांडिस, मंदार कल्याणकर आदी उपस्थित होते.